नमस्कार. आज मी तुमच्यासाठी घेऊन इले गोलमा कोशिंबीर घेऊन इले. मस्त असं हा रेसिपीचा प्रकार असं आमच्या कोकणातलं. जर मासे वगैरे नसला ना तर आम्ही असं काय करतो, कांदो बिंदो कापतोय आणि नंतर असं गोलमा भाजतो आणि मस्त अशी कोशिंबीर तयार करतो. तर तुमकाही दाखवते कोशिंबीर मी कशी केली आहे. आणि एकदम झटपट होणारी साधी सोपी आहे. भाकरी चपाती कशाबरोबर पण खाऊ शकता. तर ह्याला कोकणामध्ये नाही का गोलमा म्हणतात आणि असं मुंबई बिंबईच्याच ठिकाणी सुकट बोलतात. तर असं गोलमोना एक नंबर लागता. तर गोलमा कोशिंबीर करणं काही अवघड गोष्ट नाही, झटपट होणारी रेसिपी असा. आणि कंटाळो येलो तर मस्त असं करायचो, गोलमो भाजायचो किंवा तुम्ही भाजून जरी ठेवलं आधीच तरी चालता. आणि चांगलं असं भाजून घ्यायचो आणि मग आसडान घ्यायचो. गोलम्यात कसं कचरो असता, दगड असतात, तर त्याच्यामुळे आसडान घ्यायचं किंवा जाड अशी आपली गहू चाळायची जी चाळणी असते त्याच्यामध्ये चाळला तरी चालता. आता ह्याच्यामध्ये ना कांदो घालायचं. कांदो म्हणजे 2 कांदे घेतले, ते बारीक चिरान घेतले मी, ते घातलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलं आहे, थोडीशी हिरवी मिरची घातली आहे, थोडंसं लिंबाचं रस घातलं आहे. आणि मस्तपैकी ह्याच्यात काही असतात मसाले घालायचे आपल्याला. खूप छान लागतात, तिखट आंबट अशी टेस्ट लागतात. लिंबाचा रस घालून तर काही मसाले घालायचे. तर मी मालवणी मसाला, हळद घातले, थोडंसं गरम मसाला घातले, थोडंसं मीठ घातले. आणि चांगलं ना आता हे पहिले एकदा व्यवस्थित चमच्याने ढवळून घ्यायचो आणि त्याच्यानंतर गोलमा घालून हाताने चुरायचो. मस्त असं भारी त्याची टेस्ट येतात. तर बघा तुमका दाखवते. आता ह्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं जो आपण घरात वापरतो. आणि मग लास्ट आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे ओलं खोबरं घालायचं. त्याने अजून मस्त अशी टेस्ट होता आणि मस्त अशी भाजी तयार होता आणि मस्त अशी कोशिंबीर पण तयार होता. तर मस्त अशी खाऊ मजा येता. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि जर तुमका ही रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करा जरासुद्धा विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच दिला असताना तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण जरासुद्धा विसरू नका. लाईक करायला पण विसरू नका. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. मी तुमका अशीच मालवणी पद्धतीच्या वेगवेगळ्या रेसिपी दाखवत जाईल. तर माझं पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.